नॉर्थ गोंयान भाऊ आसा, भाऊनी तुमचेर भयंकर आरोप केले. भाऊ खंय पावले आमचे हॉस्पिटलचे काम, जमीन दिलान मरे ते आडोन बसल्यात. मागीर ते आणि आम्ही दोघंही चीफ सेक्रेटरी कडे सांगले, भाऊ तुम्ही तेव्हा कुठे होता, हा प्रश्न. त्यानंतर ते मापाचे काम सुरू झाले. कुठं म्हणता आपण जिखपाक रावला. अरे म्हणूकच जाय तर नाल्यार कितें करतलो बिचारो. मनोज तरुण आसा, भुरगो आसा, म्हणटो हांव येता निवडून म्हणून. जी आज इडी सिगरेट सिगार हो उच्चार जावंक लागला. ते कोणाच्या खुर्ची पासून स्फोट जायत. 30 ते 40 हजार मताधिक्यान काँग्रेसचो उमेदवार रमाकांत कलप निवडून येतलो ही पक्की खात्री. निवडून येतलो ही काळ्या दगडा वरची पांढरी रेख